तुम्हाला जर ही रेसिपी जर बनवायची असेल, आपण आता ही कुची बनवलेली रेसिपी माहिती आहे. आपण जवळ्याची भाजी आणखीन पिठी बनवली आहे. ही गावच्या ठिकाणी भरपूर प्रमाणात बनवली जाते आणि तुम्हाला जर अशी बनवायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने कुळथाची पिठी. आणि मी या अगोदरही कुळथाचं पीठ कसं बनवायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. मग आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. आणि त्यासाठी आता लागणारं साहित्य आहे, मी ही कुळथाची पिठी घेतली आहे. ही 100 ग्रॅम एवढी आहे. ही 5 माणसांना पुरू शकते. त्यामध्ये लागणारं मी चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. मी राई घेतलेली आहे. हे जिरं घेतलेलं आहे आणि हळद. हे ओलं खोबरं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या आहे. आणि लसूण पाकळ्या पिठीमध्ये आवर्जून अगदी भरपूर अशा घालायच्या, म्हणजे 10 ते 12 घालायच्या. मी ह्या 4 ओल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्या उभ्या कापून घेतल्या आहेत. हा एक कांदा आहे आणि तो बारीक मीडियम साईजमध्ये कापून घेतलेला आहे. आणि कोथिंबीर. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. आणि त्याचबरोबर आपण बनवणार आहोत जवळ्याची भाजी. मग त्यासाठी मी हा जवळा घेतला आहे. हा सुकट आहे आणि तो मी 1 वाटी घेतलेला आहे. त्याचबरोबर मी हे 4 कांदे कापून घेतलेले आहेत, ते मी बारीक कापून घेतले आहेत. आणि हे 10 ते 12 मी लसूण पाकळी घेतली आहे. कोथिंबीर घेतली आहे. कढीपत्ता. आणि हा मालवणी मसाला आहे. तो मालवणी मसाला तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. त्यामध्ये हळद आणि चवीप्रमाणे मीठ. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण आता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. मी एक भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण जे पीठ घेतलं होतं ते सर्व मी टाकून घेते. आपल्या ह्या पिठीमध्ये हळद घालून घेतलेली होती, तर त्याच्यामुळे मी आता थोडीशी अर्धा चमचा एवढे मी हळद घालून घेते त्यामध्ये. आणि हे सगळं पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. मी आता 1 तांब्या एवढं पाणी घालून घेतलं आहे. आणि हे सगळं पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पातळ असं बनवून घ्यायचं त्याला, जेणेकरून आपण जेव्हा ही पिठी फोडणीला घालतो ना तेव्हा त्याच्यामध्ये अशा गाठी अशा राहत नाहीत. हे अशा प्रकारे जाड अशा गाठी राहत नाही आतमध्ये. म्हणून असं सगळं पीठ असं त्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं. तुम्ही आता पाहू शकता आपल्या आता पिठीमध्ये अशा गाठी आता राहिलेल्या नाही आहेत. आता हे पाहू शकता, हे बघा असे व्यवस्थित त्याच्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या. आणि आता आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. चला तर मग आपण आता गॅस चालू करून घेऊया. मी पिठी बनवण्यासाठी एक टोप घेतला आहे. आता गॅस मोठा करून ठेवते जेणेकरून तो लवकर तापेल. आणि यामध्ये पिठीमध्ये हिंग हा आवर्जून घालायचा. मी हिंग दाखवायसाठी विसरली होती तुम्हाला. हा हिंग आहे, तुम्ही पाहू शकता. हा हिंग आवर्जून पिठीमध्ये घालावा, कारण पिठी खाल्ल्यामुळे पोट फुगणे हा विकार होऊ नये, म्हणून हिंग पिठीमध्ये घालावा. आता आपण 2 चमचे एवढं तेल घालून घेऊया. मी 2 चमचे एवढं तेल घातलेलं आहे. आणि आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण राई नंतर घालून घेऊया. तेल अजून गरम झालेलं नाही आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, कारण पहिली राई टाकून बघितली होती, ती आता तडतडून वरती आले. आपण राई घालून घेऊया. गॅस बारीक करून ठेवायचा. कांदा पण सर्व घालून घ्यायचा. कांदा 2 मिनिटं परतून घ्यायचा. अशा प्रकारे लसूण अशी झेजरून घ्यायची आणि ती त्यामध्ये घालून घ्यायची. लसूण आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि नंतर ओली मिरची घालून घ्यायची. आणि लसूण पिठीमध्ये खूप छान लागते, म्हणून लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त केलं आहे. आता आपण ओली मिरची घालून घेऊया.
ओली मिरची सुद्धा 2 मिनिटं अशी परतून घ्यायची. आणि कढीपत्ता सुद्धा स्वच्छ धुवून घेतला होता, तो पण घालून घेऊया. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची यामध्ये जर नको असेल तर तुम्ही आपला मसाला असेल तो पण घालून तुम्ही पिठी बनवू शकता. आणि यामध्ये कोकम हे ऑप्शन आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पिठी आपली पूर्ण उकळून तयार झाल्यावरती तुम्ही कोकम घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. आता मी हा पाहू शकता 1 चमचा एवढा मी हिंग घेतला आहे. तो हिंग मी या फोडणीमध्येच घालून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही हिंग घालू शकता. आणि हे असं आपली आता फोडणी तयार झाली आहे. आणि त्यामध्ये आता आपण जे पीठ बनवून घेतलं होतं ते आता ओतून घेऊया. गॅस बारीक करून ठेवायचा आणि हे असं पीठ आपण ओतून घ्यायचं. आणि यामध्ये तुम्हाला जेवढं पातळ तुमची पिठी पाहिजे आहे तेवढं तुम्ही हे पातळ बनवून घेऊ शकता. गॅस जर मोठा करून ठेवला आहे तर तळाला पिठी चिकटण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बारीक करून ठेवायचा. आणि आता आपली ही पिठी अशी तयार झाली आहे. जशी जशी घट्ट होत जाईल तसं जरी तुम्ही पाणी ओतलात त्यामध्ये तरी पण चालेल. आणि पिठी व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. आणि उकळी आल्यावरती ओलं खोबरं नंतर घालायचं. मला या पिठीमध्ये अजून पाण्याची शक्यता वाटते, म्हणून मी अजून त्यामध्ये पाणी घालून घेते. म्हणजे याचं प्रमाण आपलं 2 तांब्या मी पाणी घेतलेलं आहे. आणि पिठी 2 मिनिटं जरा उकळी येईपर्यंत अशी ढवळत राहायची, नाहीतर ती तळाला चिकटण्याची शक्यता असते. आणि आता आपण चवीपुरता मीठ घालून घेऊया. मी 2.5 चमचे एवढं मीठ घातलेलं आहे. आणि पिठीला उकळी आल्यानंतर आपण ओलं खोबरं घेतलं होतं आणि कोथिंबीर ती उकळी आल्यानंतर घालायचं. आणि कोकम जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आता अशी बनवून झाली आहे पिठी आपली, त्याच्यामध्ये तुम्ही आता घालू शकता. म्हणजे त्याला उकळी येताना पिठीला आंबटपणा छानपैकी येतो. आता आपली ही पिठीला उकळी येईपर्यंत आपण आता जवळ्याची भाजी बनवून घेऊया. चला मग आता जवळ्याची भाजी बनवून घेऊया. गॅस चालू करून घेतलेला आहे. आणि आता आपली कढई व्यवस्थित गरम होऊ देत. यामध्ये आपण आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी आता 4 चमचे एवढं तेल घालून घेणार आहे. कारण आपले 4 कांदे घेतलेले आहेत बारीक करून, म्हणून 4 चमचे एवढं मी तेल घालणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी लसूण अशी बारीक करून घेतलेली आहे ती घालून घेते. आणि लसूण 2 मिनिटं एवढी परतून घ्यायची. आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेते. आता कढीपत्त्याची पानं आता छानपैकी अशी कुरकुरीत झालेली आहेत. त्याच्यामध्ये आता मी कांदा घालून घेते. आता कांदा घातला होता तो मी आता सर्व घालून घेतला आहे. कांदा मोठ्या गॅसवरती असा व्यवस्थित असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही आता पाहू शकता आता कांद्याला असा थोडा थोडा कांद्याला रंग बदलला आहे. आता यामध्ये आता आपण मसाला आणि हळद घालून घेऊया. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा तुम्ही मसाला टाकू शकता. हा मी मालवणी मसाला घेतला आहे, तो मी आता 2 चमचे एवढा मसाला घालणार आहे.
तुम्हाला तुमच्याजवळ जो असेल मसाला तो पण घालू शकता. अर्धा चमचा एवढे हळद आणि असं आता व्यवस्थित त्याला असं परतून घ्यायचं. हा जवला आपण घेतला होता तो मी आता व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. स्वच्छ असा धुवून घ्यायचा त्याला आणि आता आपण भाजीमध्ये घालून घेऊया या पद्धतीने. आणि जवला जरी मार्केटमधून आणलात तुम्ही तरी त्याला व्यवस्थित साफसुथरा करून आणि नंतरच मग आपण तो जेवणासाठी वापरायचा. आता यामध्ये मी आता कोकम घालून घेते. हे 2 मिनिट आधी परतून घेते. यामध्ये आता आपण कोकम घालून घेऊया. हे तुम्ही पाहू शकता हे कोकम आहे. हे गावाकडून आणलेलं आहे. मी आता त्यामध्ये 5 ते 6 कोकम घालून घेते कारण ही भाजी आंबट अशी खूप छान लागते. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं. आणि हे आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. भाजी व्यवस्थित मस्त अशी परतून घ्यायची. आणि आपली तयार होत आली आहे जवळ्याची भाजी. जवळा धुवून घेतला की त्यामध्ये पाणी घालायची जरूरत पडत नाही. नाहीतर काही वेळेस जवला जर काही लोक असेच जवला टाकतात त्याच्यामुळे त्यांना पाणी घालावं लागतं. आणि ही सुकी भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. आणि याची टेस्टही एकदम खूप म्हणजे खूप छान येते. कोथिंबीर आपण घेतली होती कापून बारीक करून ती घालून घेऊया आणि एकदा ढवळून घेऊया आणि नंतर मग गॅस बंद करून घेऊया. आणि आता आपली भाजी तर तयार झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते आणि 2 मिनटं व्यवस्थित अशी मस्तपैकी झाकून ठेवायची. गॅस बंद करून घेते आणि ते आपण भाजी आता झाकून ठेवूया. तुम्ही आता पाहू शकता आपली पिठीला आता व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे आणि मस्त अशी दाटसर अशी झालेली आहे पिठी. तुम्हाला ही पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ पण बनवू शकता. जाड घट्ट हवी असेल तर घट्टसुद्धा बनवू शकता. यामध्ये मी आता उकळी आल्यानंतर ओलं खोबरं घेतलं होतं ते मी आता घालून घेते. तुम्ही ओलं खोबरं किंवा तुम्हाला जर ओलं खोबरं जर असं जाडसर वाटत असेल तर त्याचा चव काढून म्हणजे त्याचं पाणी बनवून सुद्धा ह्या पिठीमध्ये घालू शकता. आणि ही कोथिंबीर घेतली होती कापून ती पण आता आपण घालून घेऊया. आणि पिठीमध्ये मी मगाशी सांगितलं होतं पिठीमध्ये जर तुम्हाला कोकम आवडत असेल तरच घालून घ्या. नाही आवडत असेल तर नका घालू. आणि हे आता पाहू शकता तुम्ही आपल्या पिठीमध्ये एकही असा गाठी बनलेल्या नाही आहेत. पिठी आरामशीर तुम्ही गॅस बारीक करून ठेवून आरामशीर एकदम बनवू शकता. मी आता पिठी बनवता बनवता आपली भाजीसुद्धा बनवून झाली. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये आता एकही अशी गाठ राहिलेली नाही आहे. हे सर्व ओलं खोबरं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे पिठीला अजून खूप सुंदर अशी चव येते. आपली आता ही जवळ्याची भाजी आणि पिठी मस्तपैकी अशी बनवून छानपैकी तयार झालेली आहे. तुम्ही ही जर रेसिपी जर तुम्ही जर